सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। उन्हाळी सुट्टीनंतर जिल्ह्यातील शाळा पुन्हा गजबजल्या। शाळेच्या पहिल्याच दिवशी जिल्हा परिषद आरोग्य आणि शिक्षण सभापती प्रितेश राऊळ यांनी वेंगुर्ला तालुक्यातील शाळांना भेट देत नवोदित विद्यार्थ्यांचं स्वागत केलं। यावेळी भविष्यात शिक्षणाचा चांगला दर्जा राखण्याचा आमचा मानस असल्याचं प्रितेश राऊळ यांनी सांगितलं। शैक्षणिक वर्षातील आज पहिल्याच दिवशी आज प्रत्येक गावागावामध्ये आणि जिल्ह्यामध्ये नवगतांचं स्वागत आज सर्व ठिकाणी जवळपास सर्व पदाधिकारी असतील अधिकारी असतील यांनी शासनाच्या दिलेल्या आदेशानुसार प्रत्येक वर्गामध्ये किंवा प्रत्येक शाळेमध्ये सर्व अधिकारी पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट देऊन नवगतांचं स्वागत केलं। त्याचप्रमाणे प्रत्येक शाळेला या ठिकाणी शुभेच्छा दिल्या। आज वेंगुर्ला तालुक्यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये जात असताना सर्वप्रथम जी आम्हाला जिल्ह्यामधून शिरोडा केंद्र शाळा ही दिलेली होती त्या ठिकाणी जाऊन आम्ही नवगतांचं स्वागत केलं। खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी पुन्हा एकदा मराठी माध्यमाच्या शाळांना या ठिकाणी मिळताना दिसत आहे। वेंगुर्ला तालुक्यामध्ये जवळपास आढावा जर घेतला तर अंदाजे 470च्या आसपास मुलं नवीन पहिलीच्या इयत्तेमध्ये दाखल झालेली आहेत। सर्वच मुलांना या ठिकाणी गणवेश असतील पाठ्यपुस्तकं असतील ही वेळेत या ठिकाणी पोच झालेली आहे आणि एक चांगला उत्साह त्या ठिकाणी प्रत्येक मुलामध्ये दिसतो आहे। त्याचप्रमाणे पालकामध्ये दिसतो आणि शिक्षकांनी पण चांगल्या प्रकारची तयारी नवीन वर्षाच्या स्वागताच्या निमित्ताने या ठिकाणी केलेली प्रत्येक शाळांमध्ये दिसून आलेली आहे। आज या ठिकाणी वेंगुर्ला शाळे नंबर 1मध्ये या ठिकाणी आम्ही भेट दिली तर एक चांगला या ठिकाणी पण नवगतांचं चांगल्या प्रकारे स्वागत झालं। इकडची शाळा व्यवस्थापन समिती असेल यांनी सुद्धा चांगल्या प्रकारची तयारी पूर्वतयारी या ठिकाणी केलेली या ठिकाणी दिसली। आज या शाळेमध्ये पण बघितलं तर चांगली पटसंख्या जवळपास 150च्या आसपास या ठिकाणी पटसंख्या आहे। एक नाविन्यपूर्ण उपक्रमसुद्धा या शाळेमध्ये या ठिकाणी राबवले जातात। नवीनच शासनाकडनं त्यांना कॉम्प्युटर लॅब जी एक चांगली नाविन्यपूर्ण योजनासुद्धा या ठिकाणी या शाळा व्यवस्थापन समिती असतील किंवा सर्व शिक्षकांनी या ठिकाणी राबवली। सर्वच शिक्षक हे उपक्रमशील शिक्षक आहेत आणि या सर्वांना पण आम्ही सूचना दिलेल्या आहे की मराठी माध्यमाबरोबरसुद्धा इंग्लिश भाषेचं ज्ञान या ठिकाणीसुद्धा आपल्या मुलांना तुम्ही अवगत करा। त्याचं ज्ञान पण या ठिकाणी मुलांना द्या जेणेकरून प्रत्येक या ठिकाणी वावरत असताना मुलांना कुठचीही कमतरता या ठिकाणी भासणार नाही। प्रत्येक शाळेमध्ये वेगवेगळ्या माध्यमातून CCTV असतील सुद्धा शासनाच्या माध्यमातून दिलेले आहेत। भविष्यामध्ये सुद्धा एक सभापती म्हणून सुद्धा प्रत्येक शाळेला वेगळा दर्जा आणि वेगळी उंची प्राप्त होण्यासाठी आम्ही सर्वजणच अधिकारी पदाधिकारी या ठिकाणी प्रयत्न करत आहोत। वेंगुर्ला तालुक्यामध्ये सुद्धा गेले 7 ते 8 दिवस या पूर्वतयारीचा आढावासुद्धा आम्ही सर्वजण पदाधिकारी या ठिकाणी घेत आहोत आणि खरोखर चांगला उत्साह या ठिकाणी अधिकारी असतील किंवा आपली मुलं असतील यामध्ये दिसून येताना दिसत आहे। शून्य शिक्षकी ज्या शाळा आहेत त्यामध्ये सुद्धा शाळेमध्ये शिक्षकांचं नियोजन या ठिकाणी गेल्या 2 दिवसापूर्वीच मी असेल किंवा सभापती किंवा अधिकारी यांनी सर्वांनी करून ठेवलेलं होतं। त्यामुळे एक चांगली सुरुवात या ठिकाणी नवीन उत्साहपूर्ण सुरुवात या ठिकाणी झालेली आहे। जिल्ह्याची पटसंख्यासुद्धा जिल्ह्यातील नवीन झालेली मुलांचा सुद्धा आढावा काही 1-2 तासामध्ये सुद्धा आम्हाला कळणार आहे। पण जवळपास मला वाटतं 3 ते 4 हजारापर्यंत अंदाजे मुलं दाखल झाली असं एक माहितीच आहे। एक सरासरी जी फिगर आहे ही तुम्हाला येत्या 1-2 तासामध्ये आम्ही या ठिकाणी सर्वजण देऊ। पण एकंदरच बघितलं तर एक चांगला उत्साह शिक्षक असतील पालक असतील किंवा मुलं असतील किंवा शाळा व्यवस्थापन समितीमध्ये एक चांगल्या प्रकारचा उत्साह भविष्यामध्ये एक चांगलं शिक्षण आणि चांगले दर्जा राखण्याचा सुद्धा आमचा मानस आहे।